Hello friends, welcome to Let's Learn Educational YouTube channel. Today's topic is 12th chemistry chapter number 1 solid state. This is third lecture, so let's start. The first point is the isomorphism and polymorphism. Now see the isomorphism. So two or more substances having the same crystal structure are said to be isomorphous. So example is NaF, that is sodium fluoride, and MgO, magnesium oxide. Second example is sodium nitrate and calcium carbonate are isomorphous pairs and have the same atomic ratios 1:1 and 1:1:3 respectively of constituent atoms. So see isomorphism. So when two or more substances having the same crystal structure, they are said to be isomorphous, and here examples are NaF and second is the MgO. So both having the same atomic ratio, that is one sodium and here one magnesium and one fluorine, one oxygen, so ratio becomes 1:1 for both sodium fluoride as well as magnesium oxide. So this type of structures are called isomorph, and the concept is called as the isomorphism. Second example is of sodium nitrate and calcium carbonate. So here we can see one sodium, one nitrogen and three oxygen, so ratio is 1:1:3. Similarly here one calcium, one carbon, three oxygen, so ratio become 1:1:3. So this is isomorphism. Compounds having same crystal structure, two or more substances having the same crystal structures are isomorphs. Then second type is polymorphism. So in case of polymorphism, a single substance exists in two or more forms, that is polymorphism. And examples are calcite and aragonite are two forms of calcium carbonate, that is formula is calcium carbonate CaCO3. So this polymorphism is a single substance exists in two or more forms, then it is polymorphism. For example here calcium carbonate, this calcium carbonate exists in two forms, that is calcite, first one is calcite, and aragonite. So these two forms of calcium carbonate. Second example is of here silica. The alpha colloids, beta colloids and cristobalite, these are three forms of silica. So these are three forms of silica or polymorphs of silica. So silica has formula SiO2. So this silica found in three forms, that is alpha colloids, beta colloids, and third one is this cristobalite. Polymorphism occurring in an element is called as allotropy. For example, three polymorphic or allotropic forms of carbon are diamond, graphite, and fullerene. So this above two examples of molecules, that is calcium carbonate, silica, these are molecules. Now when polymorphism is observed in single element, for example single element like carbon, so in case of single element this polymorphism is called as the allotropy. Example of this is the carbon. So this carbon exists in three forms or three allotropes. That three allotropes are here diamond, graphite, and fullerene. So these three allotropes of carbon, that is diamond, graphite, and fullerene. So this is about isomorphism and polymorphism. Isomorphism and polymorphism. So isomorphism ka chala mana hai se. So two or more substances having same crystal structure. दोन किंवा दोनपेक्षा जास्त कंपाउंड असतील ज्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर सेम असेल त्याला म्हटलं जाईल आयसोमॉर्फस किंवा आयसोमॉर्फिझम. एग्जांपल
सोडियम फ्लोराइड आणि मॅग्नेशियम ऑक्साईड. सोडियम फ्लोराइड आणि मॅग्नेशियम ऑक्साईडचा ॲटॉमिक रेशो जर पाहिला आपण तर इथं एक सोडियम एक फ्लोरीन म्हणजे ॲटॉमिक रेशो 1:1. सेम हिअर इन मॅग्नेशियम ऑक्साईड एक मॅग्नेशियम एक ऑक्सिजन म्हणजे इथंसुद्धा रेशो 1:1. दुसरा एक्झाम्पल पाहिलं आपण सोडियम नायट्रेट आणि कॅल्शियम कार्बोनेट. इथंसुद्धा ॲटॉमिक रेशो जर पाहिला तर एक सोडियम एक नायट्रोजन आणि 3 ऑक्सिजन म्हणजे रेशो होतो याचा 1:2, 1:2, 3. सेम रेशो कॅल्शियम कार्बोनेट एक कॅल्शियम एक कार्बन 3 ऑक्सिजन सो रेशो अगेन सेम 1:2, 1:2, 3. या टाईपचे स्ट्रक्चर किंवा सबस्टन्सेस त्यांना म्हटलं जाईल आयसोमॉर्फ. दुसरा टाईप आहे पॉलिमॉर्फिझम. याच्यामध्ये सिंगल कंपाऊंड एक्झिस्ट इन टू ऑर मोर फॉर्म्स म्हणजे एकच कंपाऊंड दोन किंवा दोनपेक्षा जास्त फॉर्ममध्ये सापडेल. याचं एक्झाम्पल कॅल्साइट आणि आर्गोनाइट हे पॉलिमॉर्फ आहेत कशाचे कॅल्शियम कार्बोनेट. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचे दोन फॉर्म कॅल्साइट आणि आर्गोनाइट. सिमिलरली सिलिकाचे 3 फॉर्म अल्फा क्वार्ट्ज बीटा क्वार्ट्ज आणि क्रिस्टोबॅलाइट या 3 फॉर्ममध्ये सापडतो सिलिका. आणि पॉलिमॉर्फिझम जर सिंगल इलिमेंटमध्ये असेल जसं एक्झाम्पल पाहिलं आपण कार्बन हा कार्बन 3 फॉर्ममध्ये असतो डायमंड ग्राफाइट आणि फुलेरिन. डायमंड ग्राफाइट फुलेरिन हे 3 फॉर्म आहेत कार्बनचे. याला म्हटलं तर ॲलोट्रॉपी म्हणजे सिंगल इलिमेंटमध्ये पॉलिमॉर्फिझम असेल तर त्याला म्हणायचं ॲलोट्रॉपी. ओके देन नेक्स्ट टॉपिक इज द क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. सो क्रिस्टलाइन सॉलिड्स आर क्लासिफाइड इन फॉलोइंग 4 टाइप्स. फर्स्ट टाइप इज द आयोनिक क्रिस्टल. द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर चार्ज्ड आयन्स. सो दिस क्लासिफिकेशन बेस ऑन द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल ऑफ दॅट क्रिस्टल. सो व्हेन कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स ऑफ क्रिस्टल मे बी आयटम्स आयन्स ऑर मॉलिक्युल्स. सो दीज आर कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आयदर आयटम आयन ऑर मॉलिक्युल्स अँड डिपेंडिंग ऑन दिस क्लासिफिकेशन इज देअर. सो इन आयोनिक क्लासिफिकेशन ऑर आयोनिक क्रिस्टल द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल इज आयन. अँड एक्झाम्पल ऑफ दिस इज NaCl, K2SO4, CaF2, KCl. सो हिअर इन एक्झाम्पल ऑफ NaCl देर आर 2 आयन्स दॅट इज Na+ आयन अँड Cl- आयन. देअरफॉर दिस टाईप ऑफ क्रिस्टल इज आयोनिक क्रिस्टल. सेकंड टाईप इज कोव्हॅलंट नेटवर्क क्रिस्टल. द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर ॲटम्स. सो हिअर नाव कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर ॲटम्स अँड एक्झाम्पल ऑफ दिस इज डायमंड क्वार्ट्ज बोरॉन नायट्राइड कार्बोरँडम अँड एक्सेट्रा. सो दीज आर सम एक्झाम्पल्स. कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर ॲटम. सो सी द एक्झाम्पल. इफ वी सी द स्ट्रक्चर ऑफ डायमंड देन वी नो द स्ट्रक्चर ऑफ डायमंड. डायमंड हॅज हेक्झागोनल अँड सम पेंटागोनल रिंग्स. इट इज नेटवर्क स्ट्रक्चर ऑफ हेक्झागोनल अँड पेंटागोनल रिंग्स ऑफ कार्बन अँड हिअर ॲट ईच कॉर्नर देअर इज 1 कार्बन अँड दीज कार्बन ॲटम्स आर कनेक्टेड विथ इच अदर बाय अ कोव्हॅलंट बॉन्ड अँड देअरफॉर दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज कोव्हॅलंट क्रिस्टल. थर्ड टाईप इज मॉलिक्युलर क्रिस्टल. सो द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स नाव हिअर आर द मॉलिक्युल्स. सो लाईक दिस. सो दीज आर कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स नाव मॉलिक्युल अँड एक्झाम्पल इज Cl2, CH4, H2, CO2, etc. सो वी नो दिस ऑल आर द मॉलिक्युल्स. फोर्थ टाईप इज मेटॅलिक क्रिस्टल. सो इन दिस टाईप द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर मेटल ॲटम. सी हिअर कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल इज द मेटल ॲटम्स नाव अँड एक्झाम्पल ऑफ दिस इज सोडियम मेटल. हिअर के इज द सिम्बॉल ऑफ पोटॅशियम कॅल्शियम अँड लिथियम एक्सेट्रा. सो दिस इज अबाउट क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. पुढचा टॉपिक पाहिला आपण क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. क्रिस्टलाइन सॉलिडचं क्लासिफिकेशन कशा प्रकारे केलं जातं तर याच्यामध्ये पहिला टाईप आहे आयोनिक क्रिस्टल. ज्याच्यामध्ये जे पार्टिकल असतात क्रिस्टलचे ते पार्टिकल असतात एकतर ॲटम आयन किंवा
मॉलिक्यूल आणि मग याच्यावरती डिपेंड याचे क्लासिफिकेशन आयोनिक क्रिस्टल मध्ये याचे कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल असतील आयन जसे की याचे एग्जांपल NaCl ज्याच्यामध्ये आयन असतील Na प्लस सेकंड आयन असेल Cl मायनस सेकंड टाइप आहे क्लासिफिकेशनचा कोव्हॅलेंट नेटवर्क स्ट्रक्चर म्हणजे ज्याच्यामध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड असेल आणि ज्याचं स्ट्रक्चर हे नेटवर्क स्ट्रक्चर असेल किंवा लार्ज स्ट्रक्चर असेल त्याला म्हणणार कोव्हॅलेंट नेटवर्क क्रिस्टल एग्जांपल पाहायचं डायमंड डायमंड मध्ये कार्बनचा पेंटागोनल आणि हेक्सागोनल अशा अनेक रिंग्स एकमेकाला अटॅच असतात पेंटागोनल अँड हेक्सागोनल आणि इथे प्रत्येक कॉर्नरला असतो कार्बन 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 कनेक्ट केला जातो बाय कोव्हॅलेंट बॉन्ड आणि म्हणून याला म्हटलं जातं कोव्हॅलेंट नेटवर्क क्रिस्टल याचे आणखी एक्झाम्पल हे कॉल्ड्स बोरॉन नायट्राइड कार्बोरँडम हे याचे एक्झाम्पल थर्ड टाईप आहे याचा मॉलिक्युलर क्रिस्टल मॉलिक्युलर क्रिस्टलमध्ये याचं कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल काय असणार आहे मॉलिक्युल जसं की याला एक्झाम्पल पाहिलं आपण Cl2 मॉलिक्युल CH4 मॉलिक्युल H2 मॉलिक्युल CO2 मॉलिक्युल किंवा O2 मॉलिक्युल आणि फोर्थ टाईप आहे याचा मेटॅलिक क्रिस्टल ज्याच्यामध्ये याचं कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल पुन्हा असतो याचा ॲटम मेटल ॲटम स्पेशली आणि एक्झाम्पल याचे सर्व मेटल जे असतात हे याचे एक्झाम्पल याच्यामध्ये सोडियम मेटल पोटॅशियम मेटल कॅल्शियम मेटल लिथियम मेटल एक्सेट्रा ओके या ठिकाणी हा टॉपिक पाहिला आपण क्लासिफिकेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड पुढचा टॉपिक आपण पुढील लेक्चरमध्ये पाहणार आहोत ओके.